नमस्कार. काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, गेली 3 वर्ष या यूट्यूब चॅनलवरून मी माझ्या मराठी आणि मालवणी कविता सादर करतो. आपल्याला ते आवडत आहेत. मी यापूर्वी अनेक वेळा सांगितलं की माझ्याकडून मालवणी कविता लिहिल्या गेल्या त्याला 2 गोष्टी किंवा 2 व्यक्ती, एक व्यक्ती आणि दुसरं वृत्तपत्र, म्हणजे ज्येष्ठ कवयित्री साहित्यिका माननीय शिरीषताई पै या आणि दैनिक प्रहार त्यांना श्रेय देतो मालवणी कवितांचे. कारण पहिल्यांदा जेव्हा मी शिरीषताईंना कविता माझ्या काही घेऊन गेलो तेव्हा एकच कविता होती, शेजारची बायो. ती या पहिल्या वर्धापन दिनाला यूट्यूब चॅनलच्या सादर केलेली आहे. ती त्यांना प्रचंड आवडली, इतकी आवडली की त्यांनी ती 2-3 वेळा स्वतः वाचली. एकदा मोठ्या आवाजात वाचली त्यांनी, पहिली मनात वाचली आणि नंतर मला वाचायला सांगितली. आणि मग म्हणाला की तुमची मातृभाषा असल्यामुळे मालवणी तुमचे जसे उच्चारतात तसे मला करता येत नाही. आणि त्यांना मग ती कविता एकच होती मालवणी, ती विशेष आवडली. आणि मग तुम्ही तिथून निघताना ते मला म्हणाल्या पुन्हा येताना मालवणी कविता जास्त आणा. आणि त्याच दरम्यान मग प्रहारला मालवणी कविता प्रसिद्ध होत होत्या, 2016च्या दरम्यान. ती मालवणी कविता मी लिहू लागलो आणि शिरीषताईंकडे जायचो मी कधी महिन्या 1.5 महिन्यांनी 2 महिन्यांनी. तेव्हा 5-6 मालवणी कविता न्यायचो, मराठी कविता न्यायचो, 7-8, 10-12 जे काय असतील ते. आणि त्यांना मराठी कविता आवडायच्या पण मालवणी विशेष आवडायच्या. आणि प्रत्येक वेळी त्या मला येताना सांगायच्या, रोगे पुढच्या वेळ मालवणी कविता जास्त आणा, अशा सांगायच्या. आणि मग त्याच दरम्यान प्रहारमध्ये कविता प्रसिद्ध होऊ लागल्या. पूर्ण कोकणातून, मुंबईतून बऱ्याच लोकांचे फोन येऊ लागले, आजची कविता छान आहे, आवडली वगैरे. त्यामुळे मालवणी कविता लिहायचं प्रोत्साहन मिळालं, एकतर शिरीषताईंकडून आणि प्रहारकडून. आज ह्या चॅनलवरची 200वी कविता आहे आजची. आणि ती मालवणी कविता सादर करावी असं मला वाटलं, पण ती रोजच्यापेक्षा वेगळी असली पाहिजे, निदान वेगळ्या व्यासपीठावरची असली पाहिजे. म्हणून शिरीषताई आपल्यातून गेल्यावर त्यांच्या चिरंजीवानी शिरीषताई काव्यकट्टा सुरू केला दादरला. तर तिथे मी मालवणीच कविता सादर करतो फक्त. त्या व्यासपीठावर ही कविता सादर केलेली आहे, लग्नात लगीन. आज 19 मे आहे, माझा पण लग्न दिवस आहे आज. त्यामुळे ही कविता निवडली आणि त्या व्यासपीठावर निवडली, असं त्याला वेगळी 2 कारणं आहेत. ही कविता सादर केली होती ती 27 एप्रिल 2019 रोजी शिवाजी पार्क येथे शिरीषताई काव्यकट्ट्यावर. आणि त्या कट्ट्याला प्रसिद्ध कवी, गझलकार शेख साहेब हजर होते. कवयित्री अनघा तांबोळी मॅडम ह्या प्रमुख पाहुण्या होत्या. त्यानंतर त्या कट्ट्याचे आयोजक राजेंद्र पै सर आणि महाराष्ट्र टाइम्सचे माजी संपादक माजी खासदार भारतकुमार राऊत सर ते हजर होते. आणि बाकी श्रोतेवर्ग किंवा इतर कवी. तर तेव्हा ही कविता सादर केलेली आहे, ती आज आपण ऐकूया. शिरीषताई काव्यकट्ट्यावरची दादर येथील कविता. चला तर आता कविता ऐकूया. कवितेचं शीर्षक आहे लग्नात लगीन. मालवणात सरोजनी नाव असलेलं सरग्या म्हणतात, मालवणी सरोजनी नाव असलेलं सरग्या म्हणतात. तसंच दिगंबर नाव असलेलं डिगल्या म्हणतात. म्हणजे ते प्रेमाचे असतं पण अक्क नाव घेत नाही, असं 3 अक्षर नाव घेतात. कवितेत डिगल्या म्हणून सांगतो पहिलंच. बाळग्याच्या लग्नाक डिगल्याची नुसती घाय, बाळग्याच्या लग्नाक डिगल्याची नुसती घाय, तेका कामा किती इडी ओढूक येळ नाही. माटव वाजंत्री जवानखाना मानपान, माटव वाजंत्री जवानखाना मानपान, एकट्या डिगल्यांक कामा तरी काय काय. मुली बघूक डिगलो होतो बाळग्याच्या पुढे, मुली बघूक डिगलो होतो बाळग्याच्या पुढे,
डिगल्याचं लक्ष मुलीपेक्षा जास्ती हडे थडे. मुली बघून सगळे बघतात घरादाराकडे. मुली बघायला गेल्यानंतर घर वगैरे सगळं ते बघतात. तर मुली बघून सगळे बघतात घरादाराकडे, पण डिगल्याचं ध्यान बाळग्याच्या मेवणेकडे. साखरपुड्यात डिगलो खूप मिरावलो. साखरपुड्यात डिगलो खूप मिरावलो. फोटोवाल्याक सूचना देऊ तोच धावलो. नवरीक पेडो भरवताना आणि बोटात अंगठी घालताना. नवरीक पेडो भरवताना आणि बोटात अंगठी घालताना फोटो घेऊक नाही विसरलो. माटवाचं काम त्यांनी सदग्यार सोडल्यान. आता डिगल्यान कामा किती केल्यान ती बघा. माटवाचं काम त्यांनी सदग्यार सोडल्यान वाजंत्री जाऊन इजग्यान हाडल्यान. माटवाचं काम त्यांनी सदग्यार सोडल्यान वाजंत्री जाऊन इजग्यान हाडल्यान. जेवणा खाण्याचं काम ताईमाईन केल्यान. जेवणा खाण्याचं काम ताईमाईन केल्यान आणि मानपणाचा सगळा आबान बघल्यान. लग्ना दिवशी सगळीच घाय. लग्ना दिवशी सगळीच घाय. जो तो डिगल्याक इचारीत राही. डिगलो खंय गेलो कोणाकच पत्तो नाही. डिगलो खंय गेलो कोणाकच माहित नाही. तो काय कोणाच्या हातात गावाक नाही. पण लग्नानंतर पण देवदर्शनाक आणि मग 5 परतावनाक. कोकणात एक पद्धत असते, लग्नाक 2-3 दिवस झाले की मग मटणाचा वारा बघून ते 5 परतावन म्हणतात त्याला. नवरीच्या घरी नवरा येतो आणि त्याचे मित्रपरिवार. पण देवदर्शनाक आणि मग 5 परतावनाक बाळग्याची मेवणी आणि डिगलो लागली खुणावक. पण देवदर्शनाक आणि मग 5 परतावनाक बाळग्याची मेवणी डिगलो लागली खुणावक. एका लग्नात दुसरा लगीन नक्की झाला. एका लग्नात दुसरा लगीन नक्की झाला. डिगलो पुढे पुढे कित्या करी तर सगळ्यांकाच कळला. डिगलो पुढे पुढे कित्या करी तर सगळ्यांकाच कळला. धन्यवाद. मला पु ल देशपांडेंचा नाव. तर कशी वाटली कविता? कविता संपल्यानंतर प्रत्येक कवितेचं भारतमान राऊत हे समीक्षण करायचे थोडं. तर आता जी मी कविता सादर केली लग्नात लगीन, तेव्हा ते बोलत असताना दुर्दैवाने ज्याच्याकडे मी चित्रीकरण करायला दिलं होतं त्याने कविता ती चित्रीकरण संपवलं. त्यामुळे भारतमान राऊत सर मला सांगत होते की त्यांना ही कविता ऐकून पुलंचं नारायण आठवला. तुमच्यातली पुलंची व्यक्त्याने बोलली, खूप जणांनी ऐकली असेल, वाचली असतील, तर त्यांना नारायण माहितीच आहे. तर तो नारायण आठवला. पण मला वाटतं नारायण हा सर्वांना मदत करणारा होता, प्रत्येक जबाबदारी स्वीकारणारा होता. आणि यातला जो नारायण आहे, नारायण म्हणजे भारतमान राऊतना वाटल्या नारायण आहे, तो त्या लग्नात स्वतःचं लग्न जमवतो, इतका त्याच्यात तो फरक आहे. मित्रांनो, ही कविता आवडली असेल तर कवितेला लाईक करा. कविता आपल्या मित्रमंडळीशी शेअर करा. कवितेबद्दल आपली प्रतिक्रिया कळवा, कमेंटमध्ये लिहा जरूर. ह्या चॅनलला कोण नवीन असेल किंवा जुन्याचं कोणाला राहिला असेल चॅनल सबस्क्राईब करा. तसेच ही 200वी कविता आहे, म्हणजे 199 कविता यापूर्वीच्या ह्या चॅनलला आहेत. त्या सवड मिळेल तेव्हा जरूर ऐका. आता आपण परत एक नवीन कविता घेऊन पुढच्या आठवड्यात भेटू. धन्यवाद.